प्रॉमिस बनवले पण टाकण्याची घरी इच्छा झाली नाही आणि कामं पण भरपूर त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी झाल्या. लाईफ चेंज झाली, लाईफस्टाईल चेंज झाली, प्रोफेशन चेंज झालं, बऱ्याचशा गोष्टी. धुळ्यात होतो, तिथून नाशिक शिफ्ट झालो, नाशिकहून परत धुळ्यात आलो आणि आता पुढचा प्रवास तुमच्यासोबत. म्हणजे गेल्या एक वर्षात काय काय चेंजेस झाले हे आपण हळूहळू बघूच पुढे. तर आजचा हा जो प्रवास आहे लाल परीतून सुरू झालेला आहे आणि संपणार हा बाईकवर आहे. तर ते कसं तर ते पुढे बघणारच आहोत आपण. आपल्यासोबत आज भूषण जुळणार आहे, जुना मित्र आहे, तुम्ही त्याला बघितलेलं आहे. एक दोन ब्लॉकमध्ये आहे तो, जे नाशिक धुळे आपण त्र्यंबकेश्वर जाणार होतो, जे जाऊ नाही शकतो, तर त्या ब्लॉकमध्ये तो होता, सीड होता. बट आज आम्ही दोघंच आहे, जायचं औरंगाबाद आहे बट नाशिकला जाऊन भूषणसोबत मग तिथून आम्ही बाईकने जाणार आहे. तर बघू, भरपूरशा गोष्टी फेस कराव्या लागतात, प्रॉब्लेम्स वगैरे, पण तरी आपण प्रवास आपला चालू ठेवणार. मला डायरेक्ट औरंगाबादच जायचं होतं पण भूषण इथून एकटा जातो आहे आणि मला सेम रूट पडतो औरंगाबाद आणि नाशिक दोघं, म्हणून औरंगाबादहूनच आम्ही दोघं जाणार आहोत बाईकने. ॲक्च्युअली औरंगाबादला काम काय आहे आणि मागे काय झालं या एक वर्षात याही गोष्ट डिस्कस करायची आहे, पण हळूहळू करू जसं मी बोललोच. आणि आता फोन तसंच मी औरंगाबाद म्हणजे नाशिक पोचून जाईल. ॲक्च्युअली मी शूट मोबाईलने करतो आहे तर थोडं आवाजाचं आणि क्लॅरिटीचं बराचसा फरक पडेल. पहिल्याही याच्यातूनच आपण ब्लॉग बनवत होतो याच मोबाईलने. मला वाटतं आहे की ठीक आहे, आपले जे व्ह्यूअर्स आहेत जे तुम्ही बघताय सफिशियंट आहे आणि पुढे अजून आपण आपली क्वालिटी जी व्हिडिओ क्वालिटी ती ग्रोथ करण्याचा प्रयत्न करू. जस्ट आत्ताच द्वारकेला उतरलो आहे, समोर L&T सर्कल आहे आणि भूषणची वाट बघतो आहे येण्याची. भूषण घरून निघालाच आहे, पंचवटीलाच राहत होतो आणि मे बी त्याला 5-1 मिनटं लागतीलच. मी घरी नाही गेलो त्याच्या, कारण आम्हाला लगेच निघायचं आहे आणि रात्र होण्याच्या अगोदर औरंगाबाद पोचायचं आहे. बघू तो कुठून येतो, मला की त्याची तर वेट होणारच. वेट अँड वॉच. द्वारका सर्कलला तर भूषण आला होता बट तिथे व्हिडिओ बनवता नाही आला, कारण बराच वेळपासून मी थांबलो होतो आणि भूषण नाही थोडा वेळ झाला. तर गेल्या कित्येक व्हिडिओंपासून चाललं होतं की याच्यासोबत ब्लॉग बनवायचा आहे आणि नाशिक धुळे जेव्हा त्र्यंबकेश्वरचा आमचा टूर झाला त्यावेळेला बनवणार होतो, बनवलाही होता बट त्र्यंबकेश्वर कॅन्सल झालं रेनकोटमुळे. पण आज नाही होता, सर्व काही आहे आणि
कॉल येतो मग. डोंट ट्राय दिस ॲट होम होम. सो चला जाऊयात. तसं तर काही हेल्मेटला कॅमेरा वगैरे नाही आहे, बट नॉर्मल मोबाईलनेच फुटेज वगैरे घेऊ आणि ठीक आहे. हेल्मेट्स वगैरे आहेत दोघांचे, तर बस निघूयात. आणि खूप लेट झालेलं आहे, 3:30 वाजले असते. हां 3:30 व्हायला आले, तर चला निघूयात. आणि मध्ये मध्ये जसं काही आता माझं भूक लागली आहे तर मध्ये कुठे चहा वगैरे काही घेऊ आणि प्रवास चालू होतो. चला हेल्मेट घातलं गेलं माझं बाकी आहे. किती वाजता पोहोचलो रे? 7:30. 7:30 ट्रॅजेडीवरती ट्रॅजेडी होत गेल्यात. सर्वात पहिली तर धुळ्याहून जेव्हा निघालो, निघायचं काही 9:30 वाजता. मराठी हा मराठी स्टार्ट केलं आपण आता. तर मी ते कट करेन ते तिथे भीक येईल. भीक आली रे आली, आता तुझी पाळी आली. बोल तो फक्त यासाठी बोलतो की सिग्नम लागलेलं आहे म्हणून चाललो. तर ठीक आहे, हॉटेलमध्ये पोहोचलो आम्ही आणि 7:30 इथे पोहोचलो. सर्वात पहिले तर सकाळी जे झालं म्हणजे एसटीवाल्यांचा संप वगैरे चालू होते, त्याच्यामुळे यायला लेट झालं. त्याच्यानंतर आम्ही नाशिकहून जेव्हा निघालो तेव्हा 3:30 वाजलेले होते आणि रस्त्यात खराब खूप रस्ता होता जसं पूर्ण झालं म्हणजे. आणि त्याच्यानंतरून एका रस्त्याला आम्ही गाडी टाकली, जो फक्त एक बाईक जाऊ शकते एवढा आणि हायवे होता तो, म्हणजे नागपूर मुंबई औरंगाबाद नागपूर हायवे.
सो ते आणि त्याच्यानंतरून रात्र आणि इथलं ट्रॅफिक जे फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा आणि भूषणचा जो छानही झाला आणि खराबही झाला आणि सर्वात एंडला गाडी चावी पाडून टाकली आम्ही कुठेतरी तो एक चावी बनवायला रात्रीचे 8-8:30 वाजता चावी बनवायला गेला होतो भूषण आणि जे एक्झिबिशन्स वगैरे जे ठेवले इथे एक्सपो वगैरे जे सो ठीक आहे आता उद्यापासून काम स्टार्ट करणार होतो आम्ही तर त्याच्याबद्दलही आपण उद्या बोलू म्हणजे असं काही दिवस एवढंच होतं आणि जे आहे उद्या आता बघूत फिरायचं वगैरे आणि सगळ्या गोष्टी उद्याच्या उद्याच होतील तर आता तर एवढंच आहे की आता जेवण वगैरे करून आलं आणि रात्रीचे काही 10:30 झाले तर बस पिक्चर बघू संपव आणि झोपू त्याच्या व्यतिरिक्त आता काहीच नाही आहे आराम करायचा आहे कारण 200 किलोमीटर भूषणने आणि तिथून बसमध्ये 150 किलोमीटर मी 350 किलोमीटरचा प्रवास जाम टाकतो सो ठीक आहे आता भूषण आहे तर तुम्हाला थोडंफार असायला मिळेलच काही मजाक मस्करी जास्त करत नाही पण तो आहे तीच एक मजाक मस्करी आहे आणि आम्ही आता सिंगम लागला का सिग्नम दाखवायचा होता टी व्हीवरती तर हे आमचे टी व्ही आहेत हे आमचे टी व्ही हे सेट अप बॉक्स जिथे आपण मोबाईल ठेवतो होतो आपला आणि हा आमचा रूम आहे चला बोर जास्त झालं काही कसं गेलं आणि हसी मजाक वगैरे चालू राहील तर आता व्हिडिओला बंद करण्याचा वेळ झालेला आहे तर आपण उद्या भेटू आणि उद्या जे पण असेल ते दाखवू व्हिडिओ खूप जास्त सोपी झालेली दिसते ती व्हिडिओ शॉर्ट करण्याचा प्रयत्न करू ज्या गोष्टी असतील ज्या कामाच्या नसतील ते काढून टाकू आणि उद्या एक चांगला ब्लॉग यायचा म्हणजे करण्याचा प्रयत्न करेन तर गुड नाईट सी यू आणि भूषण काही शेवट ते पीप वालं नो काहीच नाही तर हेच बाकी बाकी कमेंट नक्की करजात कारण हा पहिला मराठीत ब्लॉग बनवलेला आहे कदाचित काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या कारण ब्लॉग्स स्टार्ट करतोय आता परत एक मिनिट्स सो बस ठीक आहे एवढंच आहे बाकी काहीच नाही आणि इथं हवा अजून 4 दिवस औरंगाबादमध्ये सो आता जे पण आहे तर तुमची व्हिडिओ येईलच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये